Hi, my name is Sanket Dhotkar and I'm a sound designer for the Sarsenapati Hambirrao Mohite. नमस्कार. मी तुषार पंडित डॉन स्टुडिओमध्ये साऊंड इंजिनियर म्हणून काम करतो. पण 3 लेयर्स ठेवूया. हां, तर याच्यामध्ये ना अजून थोडा थिकनेस ॲड करू. फिल्ममध्ये एक सीन आहे जेव्हा लाकडाच्या खोडांवरती खूप जोरजोरात ते लोक इम्पॅक्ट करतात आणि हळूहळू हळूहळू ते जे साऊंड्स आहेत ना ते हळूहळू हळूहळू इन्क्रीज होत असतात. कारण प्रवीण सर सुरुवातीपासून हळूहळू ते एक्सप्लेन करतात आणि मग नंतर ते एकदम पीकला जातं आणि मग नंतर पुढे ते लोक वॉरला जातात. तर तो साऊंड कसा क्रिएट करायचा त्याच्यासाठी आम्ही स्वतः वखारमध्ये गेलो की जिथे सगळे लाकडं असतात. त्या पद्धतीचे एक 5-6 लाकूड आम्ही टेस्ट करून ते स्टुडिओत आणले आणि स्टुडिओत आणल्यानंतर प्रॉपर तलवार कोयते त्याच्याने आम्ही तो साऊंड काढण्याचा प्रयत्न केला. बापुढे काय करू तुका मी काय म्हणतो, प्रवीण सरांच्या आवाजाला वाघाचा आवाज द्यायचा का? आता काय होतंय आणि साक्षात रौद्ररूप धारण करावे एक गॅप येतोय. तो आपल्याला साऊंडने मारायचा. ठीक आहे. म्हणजे कसं दाखवतो तुला, तो बघ तिथे गॅप जाणवतो आणि त्याच्यानंतर ती ढरकाळी येते. ठीक आहे. सो तो आणि वेळप्रसंगी त्यांना रौद्र रूप धारण करावे. मग याच्यात बांगड्या पण आहेत, मग याच्यात पायल पण आहेत, मग याच्यात त्यांच्या गळ्यातल्या गोष्टी पण आहेत, मग त्यात त्यांचे कपडे पण आहेत. पोर्तुगीजांनी बरोबर येळे साधले. त्यांच्या आह गोकणाऱ्या तोफांना मार्गशीर्षच सापडला. आज जर पाऊस असता तर त्यांच्या एका बी तोफ्याची बत्ती पेटली नसती. हंबीररावमध्ये तुम्ही तो सीन बघितला असेल, वारीची लढाई आपण म्हणतो त्याला, की ज्यामध्ये सगळं कश्मीर महाजनी आहे, प्रवीण सर आहेत, उपेंद्र लिमये आहेत, हे सगळे लढत आहेत आणि त्यावेळेस ती जी लढाई होती ती अशी अचानक होते आणि सगळं पाण्याचे साऊंड्स त्यामध्ये येतात. ते सगळे पाण्याचे साऊंड्स आपण लाईव्ह स्टुडिओमध्ये रिक्रिएट केलेले आहेत. ती पाण्याची तेवढी क्वांटिटी आली पाहिजे कारण स्टुडिओमध्ये सोपं नाही आहे की एवढे मोठ्या प्रमाणावरती टब तयार करणे. सो वेगवेगळे टब्स घेऊन वेगवेगळ्या क्वांटिटीचं पाणी घेऊन त्याचे लेयर्स करून मग तो आवाज रिक्रिएट केला गेला आहे. आणि परत एक नंतर त्याच सीनमध्ये पुढे सरसेनापती हंबीरराव म्हणजेच आपले प्रवीण सर म्हणतात की रक्तामासाने माखलेला माझा हा राजा धुवायला आता 7 नद्या आणि 7 समुद्र पण कमी पडतील. तर आमचा असा विचार होता की 7 नद्यांचा एकसाथ जर आले आणि 7 समुद्र जर एकसाथ आले तर काय क्वांटिटीचं पाणी असेल, काय लेवलला पाणी असेल. कारण की महेश सरांनी ते खूप सुंदर पद्धतीने सगळेजण ते सगळं पाणी शूट करून ठेवलं आहे, त्यांचे व्हिज्युअल्स छान पद्धतीने आहे. तर तसेच 7 समुद्र आणि 7 नद्यांच्या पाण्याचा फील ऑडियन्सला यावा त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं पाण्याचे लेयर्स करून ते तुम्हाला ऐकवण्यात आले आहेत. गनिमाच्या रक्तामासानं माखलेला माझा हा राजा धुवायला आता अशा 7 नद्या 7 समुद्र बी कमी पडतील. कमाल.